कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या विषाणूच्या संपूर्ण जग, संपूर्ण देश आणि महाराष्ट्रसुद्धा या आपत्तीमध्ये ग्रासला असताना की आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे या जिल्ह्याला आजच्या तारखेपर्यंत आपण कोरोना मुक्त ठेवू शकलो। पुढच्या 3 तारखेपर्यंत या लॉकडाऊनला पूर्णतः सहकार्य करा। काही प्रिकॉशन घेऊन जिल्ह्यातील उद्योगधंदे सुरू करायसाठी परवानगी दिलेली आहे। ज्या जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई आहे त्या जिल्ह्यामध्ये टँकर सुरू करायसाठी सुद्धा आमच्या विभागाने परवानगी दिलेली आहे। चंद्रपूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या गोष्टी पूर्ण करण्याचा निर्धार आम्ही करूनच कामाला लागलो। इथे आता पुढच्या 15-10 दिवसामध्ये 12 दिवसामध्ये कोरोना टेस्टिंग लॅब सुरू होणार आहे आणि त्याची तयारी सुरू झालेली आहे। अनेकांना सहकार्य करत असताना मी जिल्ह्यातील 40,000 कुटुंबांना किटचं वाटप करायचा निर्धार केला होता। 40,000चा टार्गेट पूर्ण होऊ शकला नाही। साधारणतः 12,000 12,500 किट चंद्रपूरला गोळा झाले। त्यामध्ये आम्ही स्वतःच्याकडून काही किट तयार केले, काही दानदात्यांनी दिलेत, पण कुठलाही शासकीय निधी वापरलेला नाही। गरजू लोकांना आतापर्यंत 12,000 जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा 7-8 लोकांना याची मदत आतापर्यंत पोहोचवली आहे। काही उद्योगांना चालना सुरू करायला परवानगी दिली। शेतीच्या संबंधित कुठलेही काम आता अडणार नाही, थांबणार नाही। मार्केट कमिट्यामध्ये धान्य खरेदी असेल, कापूस खरेदी असेल, त्याला परवानगी देतो। आजच मी आमच्या विभागाच्या माध्यमातून आतापर्यंत 171 कोटी रुपये आम्ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून महाराष्ट्रात दिले गेले। या निधीचा उपयोग शिजवलेलं अन्न देण्यासाठी, कोविड-19 साठी जे काही इक्विपमेंट लागतात, मेडिकलच्या संदर्भात ज्या काही गोष्टीची पूर्तता करायची असते, ज्या गोष्टी लागणार त्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी, त्या गोष्टी परचेस करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे। चंद्रपूर महानगरपालिकेला जे शिजवलेल्या अन्नाचे पाकिट आज मिळतंय तो सुद्धा निधी डीपीडीसीतून आम्ही महानगरपालिकेला दिला आहे। या संकटाच्या वेळेस आणि खरं तर मानवतेच्या धर्माने, माणुसकीच्या धर्माने वागण्याची आता आवश्यकता आहे। या संकटाच्या वेळेस केवळ आपलं नाव किंवा प्रसिद्धीसाठी त्याचा उपयोग होऊ देता कामा नये याची काळजी प्रत्येक राजकीय पक्षाच्या लोकांनी, लोकप्रतिनिधी घेण्याची आवश्यकता आहे।